हेडलाईन्स नंतर खास रिपोर्टमध्ये आपलं स्वागत। मध्य प्रदेशमध्ये कित्येक बालकांचे मृत्यू हे कफ सिरपमुळे झाले आहेत। त्यामुळे खोकल्याच्या काही औषधांवरती मध्य प्रदेशमध्ये बंदी घालण्यात आलेली आहे। यावरून आता महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा सतर्क झालेली आहे। त्यातच आता नागपूरमध्ये मेंदूज्वर संशयित आजाराने मृत बालकांचा अधिकृत आकडा आता 10 वरती पोहोचलेला आहे। त्याचा अहवाल अद्याप सुद्धा आलेला नाहीये। त्यामुळे देशभरातील कफ सिरपमुळे झालेल्या मृतांचा महाराष्ट्राला सुद्धा धोका आहे का याची भीती व्यक्त करण्यात येते। पाहूयात हा रिपोर्ट। महाराष्ट्राला कफ सिरपचा धोका, मेंदूज्वर सदृश संशयित आजाराचा धोका वाढला। 10 चिमुकल्यांच्या मृत्यूचं नेमकं कारण काय? कफ सिरपमुळेच मुलांचे मृत्यू गूढ कायम। 2 वर्षाच्या रुग्णाच्या पालकाचा खळबळजनक दावा। उसके बाद क्या हुआ? फिर उसके पेशाब रुक गए। हाँ, पेशाब रुक गई थी उसके बाद। वहाँ तो कुछ समझ नहीं आया, फिर यही नागपुर लाए तो यहाँ समझ आया कि किडनी फेल हो गई बच्चे की। अचानक से बच्चा बेहोश हो गया। हाँ, ब्रेन में सूजन आ गई थी, ऐसा बताया डॉक्टर ने। मध्य प्रदेशात कित्येक बालकांचे मृत्यू हे कफ सिरपमुळे झाले। त्यामुळे खोकल्यांच्या काही औषधांवर मध्य प्रदेशात बंदी घालण्यात आली। आता यावरून महाराष्ट्रातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली। त्यातच आता नागपुरात मेंदूज्वर संशयित आजाराने मृत बालकांचा अधिकृत आकडा 10 वर पोहोचलाय। मात्र एकीकडे गेल्या 2 महिन्यात 10 बालकांचे मृत्यू नेमक्या कोणत्या आजाराने झाले याबाबत अजून संभ्रम कायम असताना एका पालकाने खळबळजनक दावा केला। वही सर, वो कोल्ड ड्रिप दिए थे 4 दिन और उसके साथ एक और एंटीबायोटिक थी सर कुछ। 4 दिन दिए, उसके बाद में हालत बिगड़ गई। हाँ, उसके बाद ही हालत बिगड़ी। उसके बाद क्या हुआ? फिर उसके पेशाब रुक गए। हाँ, पेशाब रुक गई थी उसके बाद। और वहाँ पर फिर डॉक्टर ने क्या कहा था? वहाँ तो कुछ समझ नहीं आया, फिर यही नागपुर लाए तो यहाँ समझ आया कि किडनी फेल हो गई बच्चे की। अभी क्या हाल है? अभी बताया सर कि किडनी तो काम करना चालू कर दी, लेकिन ब्रेन काम नहीं कर रहा। मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यात दूषित कफ सिरपची दहशत पसरली आहे। मध्य प्रदेशातील पीडित बालक नागपूरच्या विविध रुग्णालयात दाखल करण्यात आली। शासकीय आकडेवारीनुसार नागपुरात 10 बालकांचा मृत्यू झालाय। त्यापैकी 6 बालक मध्य प्रदेशातील आहेत। मध्य प्रदेशातून आलेल्या लहान बालकांना किडनी फेल्युअर आणि मेंदूला सूज अशा तक्रारी आहेत। ते डायलिसिसवर आणि व्हेंटिलेटरवर आहेत। अचानक से बच्चा बेहोश हो गया और लोग तुरंत छिंदवाड़ा गए। हमारे पास छिंदवाड़ा पड़ता है, 20 किलोमीटर से डिस्टेंस छिंदवाड़ा का। वहाँ से पवार हॉस्पिटल में हमने इलाज कराए। उनने नागपुर सजेस्ट किए हमको। बच्चा होश में नहीं आया, नागपुर सजेस्ट किए। यहाँ पे हम विनोद गांधी सर के पास एडमिट है कलर्स हॉस्पिटल में, और बच्चा को भी रिलीफ है। लेकिन क्या हालत है बच्चे की? बच्चे की अभी उतनी भी ज़्यादा अच्छी कंडीशन नहीं है, पर रिलीफ हो गया है बच्चे को। और क्या दिमाग में सूजन? हाँ, ब्रेन में सूजन आ गई थी, ऐसा बताया डॉक्टर ने। पण पालकांनी हे दावे केलेले असले तरी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील रुग्णांच्या लक्षणांमध्ये फरक असल्याचं आरोग्य उपसंचालकांनी कबूल केलंय। ॲडमिटेड पेशंट सध्या आहे, त्यामध्ये एम्सला 2 आणि जीएमसीला 8 आणि नेल्सन हॉस्पिटलला 3 आणि न्यू हेल्थला 1 असे 14 पेशंट सध्या ॲडमिटेड आहे। पण आता सध्या त्यांची परिस्थिती गंभीर नाही, साधारण आहे। आहे 0 ते 16 वर्षाचे हे सगळे पेशंट्स आहे। 0 ते 16 वर्ष, 16 वर्षाच्या वरती एकही पेशंट नाही। असं जरी असलं तरी नागपुरात प्रशासन अलर्ट मोडवर आहे। नागपुरातल्या एका औषध विक्रेत्याकडे असलेल्या कफ सिरपवर प्रशासनाला संशय आहे। त्यामुळे स्टॉकमध्ये असलेल्या कफ सिरप विक्री थांबवण्याची सूचना प्रशासनाने केली आहे। कफ सिरपचं सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आले। त्या सिरपमध्ये काय कंटेंट आढळतंय या अहवालाकडे सर्वांचं लक्ष आहे। त्या अहवालानंतर अन्न औषध प्रशासन विभाग पुढचं पाऊल उचलेल। मध्य प्रदेशातील दूषित कफ सिरपची दहशत आता महाराष्ट्रात पोहोचू लागली आहे। त्यामुळे महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासन अलर्ट मोडवर आलंय। मात्र महाराष्ट्राला दूषित कफ सिरपचा अद्याप तरी धोका नसल्याचं औषध क्षेत्रातील तज्ञांकडून स्पष्ट करण्यात येत आहे। सिरप का माल है, तमिलनाडु की कंपनी है। तमिलनाडु से ये माल जबलपुर आया, जबलपुर से वो माल रिटेलर के पास छिंदवाड़ा पहुंचा और छिंदवाड़ा से वो पेशेंट्स को मिला है। तो ऐसा महाराष्ट्र में इसका कोई भी धोखा नहीं है। और महाराष्ट्र वहाँ से जो पेशेंट्स अभी मेडिकल में या एम्स में उन्होंने रेफ़र किए हैं वही पेशेंट यहाँ पे एडमिट हैं।
और महाराष्ट्र में या नागपुर में जो पेशेंट मिल रहे हैं उनको इस कफ सिरप से रिलेटेड किडनी में प्रॉब्लम या उसके बाद कोई दिमाग में सूजन या उनके पेशाब में जलन इस टाइप का उनका कोई भी प्रॉब्लम नहीं है। उस कफ सिरप से रिलेटेड जो भी उन बच्चों में जो भी सिम्टम्स हैं वो ऐसे जो नागपुर के पेशेंट मिले उन बच्चों में ऐसा कोई भी सिम्टम्स नहीं है। मात्र हा तिढा इथेच संपत नाही। महाराष्ट्रातील संशयित मेंदूज्वर रुग्णांचा वैद्यकीय तपासणी अहवाल अजून NIV कडनं आलेला नाही। तिकडे हे मृत्यू नेमके कशामुळे झाले याचं कारण अद्याप तरी सांगता येणार नाही। त्यासाठी वैद्यकीय अहवालाची वाट पाहावी लागेल असं उपचार करणारे डॉक्टर सांगतायत। मला पण असं ऐकण्यात आलेलं आहे, माझ्याकडे असं पुख्ता त्याच्याबद्दल काही माहिती नाही असलं अजूनही माझ्याकडे। मला पण त्याच्या वडिलांनीच फोटो दाखवले की आम्ही लोकांनी आमच्या गावामध्ये लोक जे म्हणत आहेत की आम्हाला हे औषधं घेतलेली आहे प्रत्येकांनी, पण माझ्याकडे असं काही नेमकं काही कन्फर्मेशन रिपोर्ट नाही आहे माझ्याकडे, तर मी असं सांगू शकत नाही की म्हणजे कुठल्या कारणामुळे झालेलं आहे। आम्ही जे कारण आम्ही शोधू शकत होतो, जसं आम्ही त्या बाळाची तपासणी केली, इन्फेक्शन दृष्टिकोनाने तपासणी केलेली आहे, आम्ही त्याचा युरिन सॅम्पल पाठवला होता टॉक्सिक लेवलसाठी, काही टॉक्सिक लेवल काय आहे का जे आम्ही बघू शकतो, तर त्या सर्व रिपोर्ट सध्या आतापर्यंत नॉर्मल आलेले आहेत। मध्य प्रदेशातील रुग्ण बालकांमध्ये लघवीला त्रास, किडनी फेल्युअर आणि मेंदूला सूज अशा तक्रारी दिसत आहेत। मध्य प्रदेश सरकारनं कफ सिरपच्या काही ब्रँड्सवर प्रतिबंध लावल्यानंतर महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासन अलर्ट मोडवर आहे। मात्र मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी तपासणी अहवालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे। नागपूरच्या विविध रुग्णालयामध्ये जी बालकं मध्य प्रदेशातून आलेली आहेत त्यांच्यामध्ये लघवीला त्रास होणे, किडनी फेल्युअर आणि मेंदूला सूज या समस्या आहेत। मात्र महाराष्ट्रातील संशयित मेंदूज्वराचे जे रुग्ण आहेत त्यांच्यामध्ये ही लक्षणं दिसून येत नाही आहेत। एकंदरीतच काय तर या एकूण प्रकरणामुळे महाराष्ट्रातील अन्न व औषधी प्रशासन आता सतर्क झालेलं आहे आणि त्यांनी जे सॅम्पल्स चौकशीसाठी पाठवले आहेत त्यांचा अहवाल आल्यानंतरच याच्या रहस्याचा उलगडा होऊ शकेल। व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV मराठी, नागपूर।